मस्त आणि हा एका टिश्यू पेपरमध्ये काढून घेते। खूप छान तळला गेलेला आहे। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण भरला पापलेट किंवा स्टफ्ड पॉम्फ्रेट फ्राय कसा बनवायचा ते बघतोय। साहित्य बघूयात। 2 पापलेट किंवा पॉम्फ्रेट लागतील आपल्याला। तर त्याचबरोबर यामध्ये स्टफिंगसाठी आपल्याला ओलं खोबरं लागेल, खवून घेतलेलं 1 कप, कोथिंबीर साधारण अर्धा कप, लसूण 4-5 पाकळ्या, आल्याचे तुकडे, 1 हिरवी मिरची, हे सगळं स्टफिंगसाठी लागेल आणि थोडंसं लाल तिखट, ते नंतर स्टफिंग फ्राय करताना। आता मॅरिनेशनसाठी हळद अर्धा चमचा, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा जिरापूड आणि त्याचबरोबर लिंबाचा रस आणि मीठ। सगळ्यात आधी आपण पॉम्फ्रेट कट कसा करायचा स्टफिंगसाठी ते बघूया। तर बाजारातून आणताना याचं हे शेपूट किंवा टेलपाट आहे तो मी कट करून घेतला। त्याचबरोबर हा जो पोटाचा भाग आहे हा पण इथे कट करून तो आतून व्यवस्थित स्वच्छ करून घेतला। त्यामध्ये जी काही घाण असते ती काढून घेतली आहे। ही बाजारातून आणतानाच ते लोक करून देतात किंवा तुम्ही घरीही टेल कट करू शकता। हे बाजूचे फिन्स कट करायचे, त्याचे जे विंग्स असतात ते कट करायचे आणि हे जे तोंड आहे इथे एक कट देऊन त्यात आत पोटातल्या भागात जी घाण असते ती काढून घ्यायची। आता पॉम्फ्रेट असा पकडायचा, पापलेट असा पकडायचा। इथे तुम्हाला साधारण एक मार्किंग दिसेल। ही कट केलेली बाजू आहे पोटाकडची, ही नंतर घ्यायची। आधी ही बाजू घ्यायची। इथे साधारण हे एक असं मार्किंग दिसेल तुम्हाला राऊंड। बऱ्यापैकी सगळ्या पापलेटला येतं, इथे पण तुम्ही बघू शकाल। तर त्या ठिकाणी आपण सुरीच्या मदतीने हे गच्च धरायचं, टाईट पकडायचं एकदम आणि ही सुरी कट करायचं सुरीने या पद्धतीने। आतपर्यंत कट करायचं म्हणजे मग ते स्टफिंग छान बसतं। सुरी चांगली धारदार हवी। परफेक्ट। हे बघा तुम्ही आतपर्यंत सुरी जाते म्हणजे। व्यवस्थित असा कट बसला। आता ही बाजू नाही घ्यायची, इथे जो पोटाचा कट आहे इथून आपण कट करून घेतो। या बाजूने पण असं आतपर्यंत कट बसला पाहिजे। सुरी बघू शकाल व्यवस्थित अशी आतपर्यंत जाते म्हणजे पापलेट व्यवस्थित भाजला जातो। या बाजूने पण आतपर्यंत कट केले। आता हा आतून पण व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा। ही बाजू पुन्हा मी एकदा तुम्हाला कट करून दाखवते। ज्या बाजूला पोटाची बाजूला चीर दिली त्याची उलटी अपोजिट बाजू घ्यायची। इथे तुम्हाला मार्किंग दिसेल असं राऊंड, त्या मार्किंगवर 4 बोटं घ्यायची, अशी व्यवस्थित फर्म ग्रिप पकडायची, धारदार सुरी घ्यायची आणि आधी असा छेद करून घ्यायचा आणि मग आतपर्यंत कट करायचं। मी मासा खात नाही, नॉनव्हेज खात नाही, पण लुक्स लाईक थोडंफार जमतंय मला। परफेक्ट। व्यवस्थित असं बोन इथे तुम्हाला दिसतात आणि हे व्यवस्थित असं पॉकेट झालं आतपर्यंत। 4ही बोटं माझी अशी व्यवस्थित आत जातात इथपर्यंत तो व्यवस्थित कट झाला। आता दुसरी बाजू, दुसरी या जो पोटाच्या बाजूला कट आहे तिथूनच आपण कट करून घेतोय, कारण इथे आपण कट केला, जर इथे केला तर त्यात स्टफिंग बसणार नाही। तर दोन्ही फिश दोन्ही साइडने मस्त असं व्यवस्थित कट करून घेतले। आता मी हे पाण्याखाली व्यवस्थित धुवून घेते आतून आणि बाहेरून। आता मॅरिनेट बनवूयात फिश मॅरिनेट करण्यासाठी। तर
सगळ्यात आधी 1 चमचा आलं लसूण पेस्ट, लाल तिखट 1 चमचाभर, हळद, धनेपूड, गरम मसाला, जिरापूड, मीठ घ्यायचं चवीपुरतं. यामध्ये लिंबाचा रस घालूयात. लिंबाचा रस घातला की थोडंसं पाणी घालायचं, त्याची पेस्ट होईल इतकं. खूप पातळ पेस्ट नाही करायची, फिशला चिकटून राहील इतपत अशी पेस्ट करून घ्यायची. आणि इथे फिश मॅरिनेट करण्यासाठी ही मॅरिनेट पेस्ट किंवा मसाला पेस्ट तयार आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी 2 ते 3 चमचे पाणी घातलंय आणि मस्त अशी घट्टसर दाटसर पेस्ट बनवून घेतली. आता हा फिश घ्यायचा, पॉम्फ्रेट घ्यायचा, ही पेस्ट घालायची यावर सगळ्या बाजूने आणि आतून बाहेरून व्यवस्थित चोळून घ्यायची. ही पेस्ट मसाला मस्त असा लागला पाहिजे सगळ्या बाजूने. आतल्या बाजूने ही लावायची. टर्न करूयात. दुसऱ्या बाजूनेही मस्त असा मसाला सगळ्या बाजूने, त्याचबरोबर आतमध्येही स्टफ करायचं. स्टफ नाही करायचं, चोळून घ्यायचं स्टफिंग, कारण आपण दुसरा हिरवा मसालाचा करतो. आता हे फिश आपण एक 15 ते 20 मिनिट मॅरिनेट करून घेऊया. पापलेट आपला मॅरिनेट होतोय तोवर आपण त्याचं स्टफिंग बनवून घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घालते मी, खोबून घेतलेलं ओलं खोबरं, कोथिंबीर यामध्ये, लसूण टाकूया, आल्याचे तुकडे, हिरवी मिरची आणि अगदी थोडंसं पाणी, आणि याची आपण दाटसर अशी पेस्ट करून घ्यायची. इथे हे जे स्टफिंग मी मिक्सरला फिरवून घेतलं ते तयार आहे. आता त्याचबरोबर इथे 1 चमचा तेल मी तव्यामध्ये गरम करून घेतलं. आता हे स्टफिंग टाकायचं तेलामध्ये आणि हे 1 मिनिटभर आपण परतून घेऊया. एक मिनिट झाला. आता यामध्ये लाल तिखट घालूया आणि मीठ, आणि आणखी 1-2 मिनिट परतून घेऊ. साधारण 3 मिनिट मध्यम आचेवर मस्तपैकी परतून घेतलाय हा मसाला, स्टफिंगचा मसाला. आता गॅस बंद करते आणि हे थंड करून घेऊया आणि मग आपण पापलेटमध्ये स्टफ करूया. हा पापलेट जवळजवळ एक 20 ते 25 मिनिट मॅरिनेट करून घेतलाय. त्याचबरोबर हे जे स्टफिंग आपण केलंय हे पण व्यवस्थित असं थंड झालंय. आता आपण हे स्टफ करणार आहोत. तर अर्थातच फिश घ्यायचं, पापलेट घ्यायचं, ही जी बाजू आपण ओपन केली आहे त्यामध्ये हे स्टफिंग भरून घ्यायचं, आतपर्यंत दाबून भरायचं. मस्त. आता आपण हा पलटी करूया आणि या बाजूने पण भरपूर असा आतपर्यंत मसाला स्टफ करून घ्यायचा. दोनही पापलेट मस्त स्टफ करून घेतलेत. आता हे आपण तेलात सोडूयात. तर तेल इथे कडकडीत गरम करून घेतलं. हाय हीटवर तेल कडकडीत गरम करून गॅस लो करायचा. थंड तेलात मासा नाही सोडायचा, नाहीतर त्याचा मसाला सुटून जातो. शक्यतो फिश फ्राय करताना तो कडकडीत तेलामध्ये सोडायचा. असा चरचर चरचर आवाज आला पाहिजे. आता हा पूर्ण फ्राय होईपर्यंत या बाजूने आपण फ्राय करून घेऊया. साधारण 5 ते 6 मिनिट लागतील. आता जवळजवळ एक 5 मिनिट मी हा फिश फ्राय करून घेतलाय मध्यम आचेवर. फिशला अजिबात टच नाही करायचा. तेलात सोडला तो तसाच तळून घ्यायचा. आणि आता चिमट्याच्या मदतीने हा पलटी करते. हा
काय मस्त दिसतं, क्रिस्प पण जबरदस्त आला। आता दुसऱ्या साईडने पहा, मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं, एक 4 ते 5 मिनिट। चला तर दुसऱ्या बाजूने पण जवळजवळ एक 5 मिनिट मी हा फिश फ्राय करून घेतलाय। मस्त क्रिस्प आलाय, मसाल्याचं कोटिंग पण जबरदस्त आहे। टूथपिक घ्यायची, ती इन्सर्ट करायची, ती जर इझिली आत गेली याचा अर्थ आपला फिश व्यवस्थित फ्राय झाला। पटकन शिजतो, फार काही वेळ नाही लागत पापलेट फ्राय करायला। तर हा काढून घेऊयात आपण। मस्त, आणि हा एका टिश्यू पेपरमध्ये काढून घेते। खूप छान तळला गेलेला आहे। तर याच पद्धतीने पुढचा पण पापलेट मी फ्राय करून घेते। तर आपलं भरलं पापलेट किंवा स्टफ्ड पापलेट या ठिकाणी बनवून तयार आहे। खूप छान दिसतोय, तुम्ही बघू शकता। पूर्ण असं स्टफिंग त्याचं आहे तसं आत इंटॅक्ट आहे। बाहेरचा मसाला पण व्यवस्थित असा क्रिस्प आलाय, त्याला मसाला असा खूप सुटलेला नाही आहे त्याला, मस्त। आणि हे स्किन पण मस्त अशी तळली गेली आहे, जबरदस्त। तर तुम्ही हा भरला पापलेट घरी नक्की बनवून बघा। बघून पाहिला तर पटकन फोटो काढून मला पाठवा। त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ लाईक करू शकता, कमेंट करू शकता, सबस्क्राईबही करू शकता। तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद। पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीवर। तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा।